स्टार्ट. बोलो मी काय आहे ताई बोल. हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी आपण अशी बॅग तयार करायची आहे. हॉस्पिटल बॅग. काय झालं त्याचं ते होतं. नाही म्हणजे मला आहे ना हे माहितीच नाहीये असं काय करतात ते. बॅग न्यायची ताईची तयारी ना. तुला नेलेली अरे हॉस्पिटलची आपण बॅग? नेलेली ना. मग तू काय नेलेली? काय नाही नेलं अशीच गेली. अगं तू त्याच्यात त्याच्यात बोलू नको ना तू. व्हिडिओ चालू आहे. चालू आहे ते. कट कर बाबा. हा चला स्टार्ट करा. नाही गं, जरा थांबा. स्टार्ट. नमस्ते. आता ताईला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना. आता कधीतरी पटकन जाणार. मग त्याच्यासाठी आपण ताईची पहिली बॅग भरून ठेवायची. हॉस्पिटलमध्ये जे काय काय वस्तू लागतात ना ते आता सर्व तयारी करून बॅग भरून ठेवायची. माझे काही वस्तू आणि बाबूसाठी काय लागणार ना हा, ते ते. भरून ठेवायचे थोडे थोडे. अच्छा. म्हणजे तिकडे गेल्यावर धावपळ नको. म्हणजे म्हणजे हे आणा ते आणा ते आणा असं नको. म्हणजे मदर्स बॅग पण आणि बेबीज बॅग दोन्ही हा दोन्ही एकत्रच. वस्तू आता आम्ही घेतलेल्या आहे. आता बॅग भरून ठेवायची आहे. इकडे काय बघा काय सर. घेतलंय ते तुम्हाला ताई आणि काजल दाखवतील. पहिली तर बॅग घेतली आहे. हा तर बॅगेत आता काय काय जाणार आहे तुम्ही बघा. सिक्वेन्सनी ही पहिली एक चादर जाऊ दे. चादर गोधडी काही म्हणा तुम्ही ना. एक घ्यायचं असतं ना. एक घ्यायची. हम्म. लागली नाही लागली पण आपण आपली घेतलेली बरी. बरोबर आहे. पहिली वस्तू ते. ताईला कपडे. हे ताईचे सर्व हे, कपडे ना. तिथे घालण्यासाठी आहेत हॉस्पिटलमध्ये. हा. आणि जेव्हा घरी येता ना तेव्हा एक आपला ड्रेस घ्यायचा ओके. असा. टॉवेल. हे गेलं दुसरं वस्तू. आता तिसरं वस्तू टॉवेल ना. हे माझ्यासाठी आहे टॉवेल. हे टॉवेल भरले आपण आता. हे आणि सर्व रिलेटेड कपडे ताईचे सर्व वस्तू आपण घेतलेले आहेत है ना कपड्या रिलेटेड. हे जे गाऊन्स घेतले आहेत ना फिडिंग गाऊन आहेत. फिडिंग गाऊन वेगळे हा. असतात ते. हो चैन असतात त्यांना. ओके. म्हणजे असं कोणाला पाहिजे असेल तर ते फिटिंग गाऊन म्हणलं की देतात ना. हो हो. हम्म. हे आपला मोबाईल आणि चार्जर. हम्म. हे चार्जर विसरू नका. चार्जर विसरू ज्यांच्याकडे नका. मोबाईल असेल त्यांनीच मोबाईल घ्या नाही तर नवीन मागाल मोबाईल. हा मोबाईल असेल तर मोबाईल घ्या. हा. हे टूथपेस्ट आणि ब्रश. बरोबर ब्रश करायला. कारण कमीत कमी 2-3 दिवस तरी राहतात ना तिकडे हॉस्पिटलमध्ये. 3 दिवस आणि मॅक्झिमम 5 डेज पण लागतं. जर सीझन झालं तर 5, नॉर्मल असेल तर 3 डेज. म्हणजे 3 to 5 days आहेच. ओके. आणि आपले सॅनिटरी नॅपकिन्स. सॅनिटरी नॅपकिन्स घेतलेले आहे आपण. आता हे सर्व बाबूचे आता कपडे म्हणजे हे झाले. आता मग असं वेगळं करू शकतो का मदर्स बॅग आणि बेबीज करू बॅग? शकतो. पण कसं 2-2 घ्यायला परत मग गडबड नको व्हायला ना. हम्म. म्हणून एकत्र एकच बॅग तयार करून ठेवायची. हम्म. आता हे बाबूचे कपडे. एक मेन राहिला. हे माझ्यासाठीच आहे ही बॉटल. पण वाटते बाबूची ती. हा ती का घेते माहिती अशी. म्हणजे आपल्याला जेव्हा कॉन्ट्रॅक्शन्स येतात ना जेव्हा कळा येतात तेव्हा असं पियायला ही पाणी बरं पडतं त्यावेळी. ठोकून प्यायला. तोटीनी. कारण मग असंच आपण पिऊ नाही शकत. हा. आपण बरोबर आहे. झोपलेलं असेल ना असं हम्म. असं पियायला बरं पडते ही बॉटल. बरोबर आहे. आणि बरोबर अशी आहे. बॉटल घ्यायची कधी. सर्वांनी अशी घ्या. मग आयडिया चांगली आहे. इकडे बाबूचे हे आतले कपडे. ह्याला काय म्हणतात मम्मी? लंगोट. लंगोट आहे, टोपी आहे. झबरा टोपरा. आणि हे हा काजल काय एवढी खुश? बाबूच आहे ना म्हणून. ते बॉटलचं नाव आहे काय ते बोल. टोटीवाली बॉटल. टोटीवाली नाही सिपर. बॉटल. ताई ते बॉटलचं नाव काय आहे? ही ना हा सिपर बॉटल बोलतात त्याला. हा अशी. हा. हे बाबूचे कपडे तिकडे घालायला हॉस्पिटलमध्ये. आणि हे हँकी रुमाल बाबूची. पुसायला. हा तोंड बिन पुसायला असं. हे काय आणि घेतलं? हे जेव्हा घरी येईल ना बाबूला घेऊन येताना तेव्हा घालणार हे. घरी येता ना. हा बाबूला घरी घेऊन येऊ ना आपण. काय आहे ते? ड्रेस आहे. आणि हे काय काजल तुझ्या हातात? टॉवेल बाबूचा टॉवेल. म्हणजे वेगवेगळं सर्व दोघांना ना. हा. एवढं सर्व वस्तू अरेंज करायला लागतं तर जाऊन तिकडे एकदम व्यवस्थित राहिलं हा ना. नाही ते दवाखान्यात गेल्यावर आहे ना नंतर मग माणसं नसली आपण कोण हजर नसलो तर मग सिस्टर मागतात कपडे ना. बाबू शी करणार त्याचे पॅड नको बाबूचे. पेम्पर घेतलेले आहे. हे बघ हे. हा ते बरोबर. तर हे काय? हे ब्लँकेट रिसिंग ब्लँकेट म्हणजे घरी येताना असं त्याला
काय Wrap बनवायचं करायचं रॅप बाजूला. करून घेऊन येऊ शकतो. म्हणजे ते कपडे पण घालायचे त्याच्यावरती हे पण त्याच्यावरती घालायचं हे, हा आणि याला हा. टोपी पण आहे. म्हणजे धूल मिट्टी नको लागायला म्हणून ना. हे बघ टोपीवाला. असं टोपी. हा, वरती टोपी आहे हा. आणि त्याला हे करायचं. आता ही बॉटल बाबूला दूध पाजायला हा. बॉटल, बाबूसाठी साबण, साबण. बेबी सोप साबण, बेबी सोप आहे ना हा. हा हे वाईप्स, वेट वाईप्स वेट वाईप्स आणि लास्ट पॅम्पर्स. बाबूसाठी पॅड घेतलेले आहेत. फाईल घ्यायला विसरायचं नाही. आणि ही फाईल आपली हॉस्पिटलची फाईल, आपले काय काय रिपोर्ट्स असतील ना, माझे जे रिपोर्ट्स असतात आधीपासूनचे हम्म. ते घ्यायचे आणि ज्या हॉस्पिटलमध्ये आपण रजिस्टर केलं त्याची फाईल ठेवायची ह्याच्यामध्ये हा नाही तर घेणार नाही ना तर. हा ही घ्यायची मेन. आणि सर्व रजिस्टर करावा लागतो ना अगोदरच मम्मी. हा. तर तुम्ही किती हॉस्पिटल्स मध्ये रजिस्ट्रेशन केलंय? आम्ही तसं 2 हॉस्पिटलमध्ये केलेलं आहे. 2 मध्ये केलंय ना. हा. म्हणजे असं करायचं एक नाही तर दुसरा कुठचं तरी जवळ. कुठचं तरी जवळ असेल तिकडे न्यायचं पटकन. तर ही झाली आपली हॉस्पिटलची बॅग. हॉस्पिटल बॅग, मदर्स इकडे बॅग, बॅग बेबीज बॅग बॅग. इकडे. आणि ही काय ताई उचलणार नाही आपल्याला उचलायची आहे. तुला हा उचलते काय बघ? उचलते. अरे वा. हा, तरी. आणि ही ताईसाठी स्लीपर काय? हा स्लीपर स्लीपर. तिथे घालायला हॉस्पिटलमध्ये. तर अशी इन्फॉर्मेशन आपण शेअर का केली कारण अजून म्हणजे लगेच कोण म्हणजे व्हिडिओ बघितला की फ्युचरमध्ये कोणाला अशी आयडिया येईल. आयडिया येईल ना. असे आहे ना, माणसं. हे खूप इन्फॉर्मेशन असतात गुगलवर, आपण टाकले ना हॉस्पिटल बॅग असतात, पण ते एक्स्ट्रा असतात त्याच्यामध्ये सर्व. काय नाही का जास्त हा असतं. खूप एक्स्ट्रा ते असतात. फुकटच असतं. जे पाहिजे ते नसतं, नको ते असतं. हे कसे गरजेचे आहेत हे सर्व. गरजेचे आहे सगळे. हम्म. तर खूप छान इन्फॉर्मेशन होती, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता. अजून तुम्हाला काय इन्फॉर्मेशन शेअर करायची आहे? अजून याच्यामध्ये आपण आहे ना आजीचे साड्या दिलेल्या आहेत ना, हा. त्याचे आपण कापड पण असे फाडून न्यायचे चौकोनी तुकडे करून, हम्म. म्हणजे रोज गुंडाळायला तिकडे. हम्म. तर ही तर आहे आता नवीन पिढी म्हणजे आता प्रेझेंट जनरेशन ज्यांच्याकडे सर्व सुविधा आहे, सर्व वस्तू अवेलेबल आहेत, घरपोच सुद्धा होतात. हा. पूर्वीचे काही काय व्हायचं पूर्वी तुमच्या हे सर्व नव्हतं पूर्वी. मग तुम्ही कसं उठल्याने सुटलं सुटलं? आली की गेलं. गेलं. हा असं. आणि मग घरी नंतर मग ते बाकीचे कपडे आता म्युन्सिपाल्टी मध्ये कसं ते लोक कपडे देतात घालायला, त्यांचे कपडे घालायचे असतात ना, आणि आपले घरी घेऊन यायचं. ओके. फक्त घरी येताना आपले कपडे घेऊन जायचं असतं. ओके. हा. म्हणजे आमच्या वेळी असंच केलेलं ना. तुम्ही त्याला तेव्हा तसंच केलेलं. हम्म. म्हणून मी आहे ना, म्हणून मी हे बघतच राहिले, म्हटलं हे काय काय घेतलंय ते बघते. आणि काजलची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. काजल आपल्याबरोबर आता शेअर करणार आहे. नको. सांग सांग तुम्ही सांग. बोला. काजल रडत होती खूप. काजल रडतच नव्हती ऍक्च्युली जेव्हा बाहेर आली ना. बॉर्न झाली तेव्हा रडतच नव्हती. हा. डॉक्टरांना वाटलं काय झालं नाही काय नाही, तर मला असं उलट पकडलं पाय पायाला, पकडले वर आणि थांब डोकं खाली. थांब थांब आणि नळाखाली पकडलं आणि वच्यावर फटके मारले. तेव्हा कोणाच्या? मी तिथे जाऊन रडली. कोणा डॉक्टरांच्या? मी रडली. तुला हा. बाळ आहे. रडली असं. अरे वा, इंटरेस्टिंग स्टोरी आहे हा. ही. स्टोरी बघून काजलला पसंत पण मस्त ना, असं काहीतरी जुनं पुराण ऐकलं ना, पहिल्या स्टोऱ्या जर ऐकण्यासारखे असतात, मजा येते. पण जरा मम्मी तुम्ही कसे गावामध्ये पण गावी राहायचे तुम्ही, तर त्यावेळी जेव्हा तुम्ही प्रेग्नेंट व्हायचे तेव्हा डॉक्टर तुमच्याकडे यायचे का कोण आजूबाजूचे लेडीजच करायचे? लेडीज असायचे सुविनी म्हणून. सुविनी म्हणून ते म्हणजे असे आजी अशी असायची. आणि समजा ते एकदम लांब गावी असले तर ते येतात, त्यांना घेऊन म्हणजे आणायला जातात. म्हणजे असं जेव्हा वाटतं की हा असं आहे तर तेव्हा माणूस घ्यायला जातो. घ्यायला जातो. म्हणजे अशी बरोबर क्वेश्चन होता ना ताई. होय. का मला पण डाऊट वाटलेला की पूर्वी काय होत असेल कारण सर्वीकडे डॉक्टर ते अवेलेबल नव्हते. नाही गावाला नाही होते तेव्हा. म्हणजे असे सुविनी यायचे आणि हा, सुविनी सर्व प्रोसेस यायचे, म्हणजे करायचे. तेच, नर्स सारखे. हा आता अजून सुविनी आता डॉक्टरांचा झाल्यावर आपण कसं त्यांना पैसे देतो, फीस देतो. तुम्ही काय करायचे त्यावेळी? सुविनीचा पण भाडा असायचंच ना, त्यांना पण फी असायची. हा म्हणजे त्यांचे पैसे त्यांना आपण असायचे. स्वखुशीने द्यायचं. हा हा हा. हा, ते आजी वगैरे यायचे ना, हम्म. त्यांना द्यायचं. नॉर्मल डिलिव्हरी पण करायचे ते है ना. गावाला. हा, नॉर्मल म्हणजे सिझेरियन पण करायचे. पूर्वीच्या काळी नॉर्मलच जास्त नॉर्मल व्हायचं. जास्त घरामध्ये नॉर्मलच व्हायचे. सर्वात नॉर्मल व्हायचे असं बोलतो. नॉर्मल व्हायचे म्हणजे ते करायचेच बरोबर. बरोबर हा, करायचे ते त्यांच्या करायचेच. आयडियाजनी. आयडियाने करायचेच बरोबर. हम्म. मग माझी आई पण करायची.
आपण सर्वांसाठी प्रे करूया की ताईच्याच नाही सर्व बघणाऱ्यामध्ये पण खूप जण असतात मी कमेंट सांगतात आम्ही प्रेग्नंट आहे काहीतरी आयडिया द्या तर ताईसाठी पण आम्ही प्रे करतो तुमच्यासाठी पण सर्वांसाठी प्रे करतो की तुमचं सर्वांचं नॉर्मल डिलिव्हरी व्हावं आणि कमेंट मध्ये सांगा कधी हॉस्पिटलला जायचंय आम्ही येतो बॅग घेऊन दुसरी बॅग घेऊन दुसरी बॅग घेऊन तयार करून आणतो आम्ही. तर व्हिडिओ एकदम छान होता व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हा बाय बाय